देश है पुकारता पुकारती माँ भारती, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे। अनेक नावाने आपला भारत देश ओळखला जात होता। आपल्या राष्ट्रगीताचा जेव्हा आपण विचार करतो त्या राष्ट्रगीतामध्ये अखंड भारताबरोबर इतर प्रांत प्रदेशांचाही उल्लेख केला जातो। त्याच्यातील एक प्रदेश आहे पंजाब। पुढे आता सिंधू, पूर्वी सिंध होता। पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, सिंध, सिंधू आजही पाकिस्तानमध्ये परदेशामध्ये आहे। अखंड भारत दिनाचा संकल्प पूर्ण करण्याकरता सिंध प्रदेश, सिंध नदी आपल्या भारतात यायला हवी, याकरता अखंड भारत दिन आपण साजरा करतो। आणखी एका मुद्द्याकडे तुमचं सगळ्यांचं लक्ष वेधून घेणं गरजेचं आहे। कोणता मुद्दा माहित आहे? अखंड भारत दिनाच्या निमित्तानं आपल्याला अनेक गोष्टी सांगितल्या जातात। वेगवेगळ्या वक्त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या असतील या आधीच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं। आपल्याला स्मरणात ठेवायचं आहे, हे शक्य आहे का आजच्या युगामध्ये अखंड भारत करणं शक्य आहे का? तर हे सगळं आपल्या बिलीफ सिस्टमच्या माध्यमातून, आपल्या सकारात्मक विचारांच्या माध्यमातून हे सगळं करणं शक्य आहे। 2-3 उदाहरणं देतो। संपूर्ण भारतावर ब्रिटिशांची राजसत्ता होती, त्याचबरोबर यावनी राजसत्ता अनेक प्रदेशावरही होती। त्याचबरोबर आणखी एक घटक समाजाचा, संपूर्ण विश्वाचा, संपूर्ण जगात विखरला होता। या सगळ्यांना म्हटलं जात होतं ज्यू। हे ज्यू लोक संपूर्ण विश्वभर पसरले होते। प्रतिदिन, प्रतिक्षण, प्रतिपल एकच प्रार्थना करत होते, एकच विचार करत होते। कोणतं? आपलं साम्राज्य, आपलं स्वराज्य, आपला देश पुन्हा प्रस्थापित व्हायला हवा। ज्यू लोकांनी सकारात्मक विचार केला, सगळे एकत्र आले आणि आपलं राष्ट्र निर्माण केलं। आणि ते राष्ट्र बलाढ्य राष्ट्र संपूर्ण जगाच्या नकाशावर निर्माण झालं, इस्रायल। अनेक आव्हानं त्यांच्या समोर आहेत। चारही बाजूला परकीय धर्माचे लोक आहेत। असं असून सुद्धा स्वतःचं साम्राज्य कोणत्या बलावर? मनशक्तीच्या बलावर, सामर्थ्यावर आपण असं राष्ट्र निर्माण करू शकतो। हा एकच विचार त्यांनी केला, आपल्या राष्ट्राची निर्मिती केली।